चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कोल्हापूरचा तांबडा रस्सा तुम्हाला माहिती आहे, पांढरा रस्साही माहिती आहे आणि ह्याच्यापेक्षा वेगळा आणखीन एक रस्सा आहे, तो म्हणजे पिवळा रस्सा. आज मी तो तुम्हाला दाखवणार आहे. या रस्स्यासाठी आपल्याला डाळी लागणार आहे. 1 टेबलस्पूनच लागणार आहेत. मूग डाळ भिजवलेली आहे, चणा डाळ 1 टेबलस्पून आणि 1 टेबलस्पून तुरीची डाळ. या सगळ्या डाळी कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत आणि एकदम मॅश करून टाकायच्या आहेत, म्हणजे या अशा झाल्या पाहिजेत. थोडं पाणी घातलं तरी चालेल, बट या अशा सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आपली कढई गरम झाली आहे. यात घालूया 3 ते 4 टेबलस्पून तेल. तेल तापलं की त्यात घालणार आहे मी कांदा. हे 3 ते 4 कांदे आहेत. मोठे असतील तर 3च घ्यायचे आणि मीडियम साईज असतील तर 4 कांदे, आणि हे ग्राइंड करून घेतलेले आहेत. हे घालूया. हे कांदे आपल्याला ब्राऊन करायचे नाहीयेत, फक्त हलका गुलाबी रंग आला ना की बस. आता यात घालूया आलं लसणाचं वाटण 1 टेबलस्पून. मिक्स करून घेऊया. आता यात टाकूया बाकीचे मसाले. 2 तमालपत्र, 7 ते 8 लवंगा, 7 ते 8 काळी मिरी, 4 वेलची. मिक्स करून घेऊया आधी. आता घालूया बाकीचे मसाले. 1 टेबलस्पून धणा पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून गरम मसाला आणि 2 टीस्पून हळद, कारण या पिवळ्या रस्स्याला कलर येणार आहे हळदीमुळे. मिक्स करून घेऊया. आता यात घालूया चिकन. हे मी अर्धा किलो चिकन घेतलंय. मिक्स करून घेऊया. आता या ज्या उकडवलेल्या डाळी होत्या, ज्या आपण मोडून घेतलेल्या, त्या घालूया. मीठ घालूया. साधारण 1 टीस्पून मी घालणार आहे. मिक्स करूया हे पुन्हा. आता यात मी घालणार आहे 3 ते 4 कप पाणी. मिक्स करूया. ह्याला आपण कव्हर करूया आणि हा रस्सा आता शिजू देऊया. साधारण 20 ते 25 मिनिटं लागतील. 25 मिनिटं झाली आहेत. बघूया आपली ग्रेव्ही रेडी झाली आहे का. फार छान सुगंध येतोय आहे. यात आपण आता मिरच्या घालणार आहोत. तुम्हाला जितकं स्पायसी हवंय तितक्या मिरच्या घालायच्या आहेत. मी 7 ते 8 मिरच्या घेतल्यात. या अशा मधून चिरून घेतलेल्या आहेत. या मी आता घालणार आहे. आणि या ग्रेव्हीला आता आपण झाकून फक्त 5 मिनिटं शिजू देऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. आपली ग्रेव्ही रेडी आहे. हा जो रस्सा आहे तो फार थिक नसतो, थोडा थिन असतो, पातळ असतो. हा आपण सर्व करायला घेऊया. तर हा पिवळा रस्सा नक्की ट्राय करायचा आहे. काहीतरी वेगळा आहे आणि कमेंट सेक्शन मध्ये मला कळवायचं आहे तो कसा झालेला. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.